म्हटलं ठेवा, खाली कोणी येईल म्हणजे जीव चाललाय वाजेल मग. एवढं वाजे वाटले किती वाजे छान आहे मोर पंखी, सुंदर दिसेल तुला. डार्क कलर नाही आवडत मला. नको आलो छान तेवढ्याची जरा कमीतली दाखव. हा ही बरी वाटते. अरे ही जास्त छान आहे ना. जर कमीत ना एवढा काहीच आवडला नाही मला. ती जरा चांगली वाटते. 15,000 हा देवळच काढणार तू. वाटते ही मी घेते चालेल. मी मला मम्मीसाठी पण एक द्या ना. मी दाखवायक मम्मीसाठी. हा सगळे बोले खानदार. ते म्हटले का नाही नाही म्हणजे दिवाळी आहे ना आता सगळ्या पाहुण्या वाल्यांना घ्यायला पाहिजे ना. साडी लागत नाही का मावशी? यांचं काय निघाले म्हणूनच म्हणलं ना. इथे बायका लग्न कार्यात जातात बघतात चार जणी साडी कुठली घातलेली नवीन आहे का. तिथे पण ना म्हणतात की तीच घातली लग्न करून. तर काशी झाली. हा हा चांगली मागास दाखव. किती रुपयाची आहे? आणि ही वाली दोघींच्या पण 15,000 होऊन जाईल. तिला पण राग येणार नाही ना. मम्मीला घेऊन टाकते मी. ठीक आहे चालेल. ह्या दोन्ही एवढ्या साड्या बघितल्या एक सुद्धा आवडत नव्हती. तिला देऊन टाका. चला जाऊ आपण. हा त्या दोन्ही देऊन टाका. दोन चार घ्या. नेक्स्ट टाइम येऊ आपण तेव्हा घेऊन टाकू. चला पाहुणार आवडायला होते ना आता. दिवाळे दिवाळच काढणार म्हणजे दिवाळी आली ना आता. 2-3 महिन्यात पुढच्या महिन्यात लगेच. हा हे काय निघाल. चला खाली पाठवून दे. एक कमी करून टाक. चला हा हे काय ते काय 100 केजी. 100 अंडरवेअर खाली वर्ष झालं एकच वापरतो ना. भोक पडले त्याला. 5 महिने घेतली होती. खोटं नाही बोलायचं. त्यांनी दिवाळीला कपडे घेतले की भरपूर. आतमध्ये काही बघता का कोणी? साहेब तुम्ही दिवाळीला कपडे घेतले ना भरपूर. हो तेव्हा लग्न होतं झालं ना. आता लग्न झालं. आता मग परत घ्या की निघा. 50 सेल होईल ना. निघा 50 वाली घेऊन आहे. 1-2 महिने वापरायची मग घ्यायची. चला चालतं बघ ना. आवड झाली ते बॅग घ्या. काय लगेच चला येऊ का? येत आहे ना. हा आलो आलो. तुम्हाला काय करायचं? माझ्या नवऱ्याचं गाडी. वैरीवराज तुझ्या लग्नाला 2 वर्ष झाले काय आहे का नाही? मग कधी खुशखबरी देतोय? असं कर ना माझी सासू आली घरी तुझी येऊन विचार एकदा. तू लग्न सासू बरं केलंय का तिच्या पोरी बरं केलंय? तिच्या पोरीबरच केलंय. पण तुला एक सांगू का? सांग ना. 2 वर्ष झालं एक माणूस आहे ना त्याचा इतका राग यायला लागलाय ना मला असं वाटतं त्याचा खून करावा. काय सांगतो? कोण आहे तो? जाऊ दे आता. काय थोडस बायकोचाच प्रॉब्लेम. काय तुझ्या बायको कोणी लाईन मारतय का? लाईन नाही रे. तू फक्त नाव सांग त्याला खोडात लावतो मी. सांगायची का नाही तुला? सांगू का? हा
अरे दुसरं तिसरं कोणी नाही, तू ये तू सरा घोडा लावला तो मला अशा पुरी बरोबर लग्न करून दिलंस तू, जसं निवडुंगाचं झाड आहे ती, ना जवळ जाता येतंय ना जवळ घेता येतंय, जवळ गेलं तर टोचतंय. मला माहिती एवढं परेशान आहे तू. मग अरे आता फक्त एखाद्या गोष्टीची वाट बघतोय मी, कुंभमेळ्याच्या नाशिकची. कमीत कमी साधू बनून तरी जाईन मी तिथं, सुखाने राहीन तरी. अरे माझं ATM तिच्याकड, माझं पाकिट तिच्याकड, अरे गोष्ट तिला विचारायची. रोज 50 रुपयाला पेट्रोलला पैसे घ्यायचे. अरे ह्या घोर कलियुगामधी पाहिला असा माणूस असं ज्याच्यावर अन्याय होतोय अन्याय. मला नव्हतं माहिती तू एवढं परेशान असेल म्हणून, काहीतरी केलं असतं राव. मी काय केलं असतं ते तुमचं सुरळीत संसार चालावं म्हणून असा करतो मी काहीतरी. युग मी या आता लय दिवा लावला. राम राम. काय आताशी गाठी बिठी काय तुमच्या? काय झालंय बाजारला असतो थोडा उशीर. मला पैसे द्यावा लागते माझे आज बाजारात तुमची माझी गाठ पडली. मग आपण कसा माणूस आहे तुम्हाला माहिती. तुम्हाला 2 दिवसात पैसे देऊ. यांच्याकडे पैसे? यांच्याकडे पैसे आज महिना झाले पैसे दिले नाही माझे त्यांनी. तुमचे नाना? मग काय सांगता? काय सांगतोय म्हणजे आता तुमच्या एकदा मागतोय ना, कधी देणार आहेत पैसे तुम्ही? 2 दिवसात देऊ तुम्हाला पैसे. देऊ ना. असे वायदे किती दिवस झाले तुमचे? चुकलं आमच्याकडून शेतीत अडचणी आल्यामुळे. नाही तर आपला मी डाव बदलून ठेवा, मग पैसे वसूल करीन. तुमचे पैसे देऊन टाकू. तुम्हाला काय वाटतंय? देऊन टाकू तुमचे. 2-3 दिवस थांबा, येतो तुमचे पैसे. जावाय द्या तुम्हाला, आता बोलत नाही जात आम्ही. येतो 4-5 दिवस थांबा, तुमचे पैसे मिळतील. हा पैसे मिळते नाही, तुम्ही आम्हाला पैसे दिले पाहिजे. वायदे ऐकायला मोकळे नाही आम्ही, नाही तर बघा मग आपल्यासारखं वाईट नाही कुणी. चला पण ना घरी तर लय तुम्ही त्याच्यामुळे परत तुम्ही लावली की लावली. मग आता परत तिथं मला गळ लागलेला आहे ना. मला वाटलं नव्हतं एवढं खतरनाक. जावं माझ्या संघ असले मी भेटतो काय. हा चला तुम्ही काय लय हाल चालले. नाना तुम्ही त्या दोघ गाड्यांची पर फाडूनच टाकली की? फाडूनच टाकली. बाबा तुमचा बरेच दिवस झाले त्यांच्याकडे बाकी. आपल्याला बी आपल्याला लागत आहे ना बाबा ते. बरोबर. आणि पैसा हा कुणाला बी लागतोय? ज्याला समजत नाही त्याला सुद्धा पैशाची चणचण असते ना. पण माझा पगार सगळा तुमच्या पुरीने. आता त्यांच्या तर घरच्यांचं नावच काढू नका. इकडं आपलं चाललंय ना हे बरं चाललंय. ही इकडे छाटछूट मध्ये मी आपलं कुठेतरी 10-5 रुपये गाळीतून आपल्या पेट्रोलला याला, नाही तर मला तरी कशी एंट्री देते. म्हणजे शिव माझ्यासारखं म्हणा की अवघड बोला. अवघड काढ परिस्थिती सध्या. घरची तरी विचारली ना लय मोठी अवघड. पण काही म्हणा तुमचा रुबाब बघितला ना लय बरं वाटलं राव. बरं वाटलं घरी नका सांगू इतक्या तारी भारी बोलतात म्हणून. नाही नाही ते म्हणते लोकांना दम द्यायचं की चारावले काय. नाही नाही पण सासू 10 पट मुलगी 50 पट मुलीसाठी तर आम्ही ग बसलो. नाही तर सासू आता तुमच्यासारखा जर मला भेटलंच ना काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे रो. लय त्रास चाललाय. आता आपण दोघांनी बंदोबस्त करायचं. तुमचे 7 असल्या करू ना. करू ना. आता मला तर नाही कव्हर होत. मला कोणाच तरी सपोर्ट पाहिजे. सपोर्ट पाहिजे. बरोबर बरोबर. असे करू करू बंदोबस्त करू. नाही तर तुम्ही सरळच करू. नाही तर मुलगी जा घेऊन मी बसून दिसते तर येसन टू. नाही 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 तसं ना. तुम्हाला कसं सोडून जाईल? नाही माझं काम आहे. मी तिथं नाही बोलणार की आता तिथं सांगताना कसं तुम्हाला वागावं लागतं हा ना. असं त्यात तुम्हाला मुलगा बी नाही. नाही ना तिथं गोष्ट झाली. नाही तर यांच्या पैसे कशाला राहतोय मी पोरांच्यात राहिलो असतो. बरोबर बरोबर. असे खरी गोष्ट.
लग्न झालं केवढ्याला महाराज काय करायचंय अहो नाही नाही किंमत सांगितली पाहिजे ही शुभ लग्नासाठी चालले रे किंमत सांगितली पाहिजे 160 म्हणजे कमी किती करताय तुम्ही त्या हिशोबाने 150 आणि याच्यातलं ती दुसरं सामान नको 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 म्हणतात नाही जावय आमचे नको म्हणतात काय कुठेतरी पैसे द्यायचेच आपल्याला जा पुढच्या बाजारी असं आहे का 110 काय मला कट